कोणी एकेकाळी ताठ मानेनं उभ्या असलेल्या निर्भीड स्वाभिमानी गर्दीत एकजुटीची ताकद होती. टाप नव्हती कुणाची इथे वाकड्या नजरेनं बघण्याची. ताठ कण्याचा गर्व होता निधड्या छातीमध्ये. या मातीची आब राखण्याची दानत होती आणि धमन्यांमध्ये सळसळणारं रक्त होतं. बिशाद नव्हती कोण्या आयऱ्या गैऱ्याची इथे आवाज चढवून बोलण्याची. पण एके दिवशी अचानक पैशानं भिजलेली, व्यभिचारानं थिजलेली, धर्मांध सत्तेची, मदांध तख्ताची एक फुंकर बाहेरून कुठून तरी आली आणि पत्त्यासारखे एक एक कोसळू लागले. कोणी चारित्र्यानं कोसळला, कोणी पैशासहित कोसळला, भेसळ करून कोसळला, पेपर फोडून कोसळला, कोणी नैतिकतेला मातीत मिसळून कोसळला, कोणी अगतिकतेच्या भरात हळहळून कोसळला, कोणी भावनांच्या लाटेवर स्वार होऊन कोसळला, कोणी थेट पायावर लोटांगण घालून कोसळला. निष्ठा विकून, खाली झुकून, कण्याला पिळून, अगदी नजरा चुकवून गडागडा कोसळला. होर्डिंग झळकवून, ढोल बडवून, खोटं रेटून, धूळ फेकून, अरे डोळ्यावर पट्टी लावून कोसळला. कोसळताना एक एक त्या मातीचं इमान विकून कोसळला. मातीसाठी केलेल्या बहुमूल्य कष्टाला कवडीमोल करून कोसळला. इथल्या प्रतिष्ठेच्या कल्पनांना, इथल्या अभिजात भाषेला विकून कोसळला. मातीतून येणाऱ्या हुंदक्याला दाबून कोसळला. करोडोंच्या मनातून कोसळला, स्वाभिमानातून कोसळला, आत्मसन्मानातून कोसळला. आता कोसळणाऱ्यांची संख्या इतकी वाढली ना की जवळजवळ सगळेच जमिनीच्या वीतभर आत खोलवर रुतून गांडुळासारखे वळवळू लागले. अजूनही शिल्लक उभ्या असलेल्या ताठ कण्यांकडे पाहून सळसळू लागले. आता कळेनासं झालंय नक्की नक्की काय कोसळलंय. आमच्या उरातला अभिव्यक्तीचा हुंकार, आमच्या मनगटातली स्वाभिमानाची रग की आमच्या धमन्यांमध्ये धावणारी निर्भीड धग. अरे किती कोसळणार आणि कुठवर कोसळणार. कोसळून कोसळून याच मातीत तर गाडले जाल. खोलवर रुतलेला चिखलवाल, इतिहासात नोंदलेला मगरूर अहंकार ठराल. कोसळून संपल्यावर तुमच्याच छाताडावर इथे पुन्हा स्वाभिमानी, इमानी, कर्तबगार अंकुर फुटतील. पुन्हा या मातीचं देणं फेडण्यासाठी जी विकून टाकली तुम्ही तुमच्या तुंबड्या भरण्यासाठी.